मॅम. हो, यू ऑडिबल. नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. आज विधी सेवा दिनानिमित्त उपस्थित असणाऱ्या सर्व ऑनलाईन मान्यवरांचे, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक स्वागत. आज जिल्हा विधी सेवा दिनानिमित्त इस्माईल मुल्ला लॉ कॉलेज सातारा आणि सातारा डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने एम्पॉवरमेंट ऑफ सिटीजन्स थ्रू लीगल अवेअरनेस अँड आउटरीच हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमासाठी ऑनलाईन पद्धतीने उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे, शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. मी महाविद्यालयाच्या प्राचार्या माननीय डॉक्टर पाटील मॅडम यांना विनंती करतो की आपण कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि प्रमुख पाहुण्यांची ओळख करून द्यावी. धन्यवाद गुरुराज. आपली महाविद्यालय आणि सातारा जिल्हा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती घेतला जात आहे. मी प्रथमतः या कार्यक्रमासाठी लाभलेल्या आपल्या लाडक्या माजी प्राचार्या डॉक्टर सुजाता पवार मॅडम, तसेच आपल्या महाविद्यालयामध्ये LLB आणि LLM या कोर्ससाठी अध्यापन करणाऱ्या डॉक्टर सुचित्रा काटकर मॅडम, सर्व प्राध्यापक वृंद, प्रशासकीय सेवक, विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचे या वेबिनार मध्ये स्वागत करते. अज्ञानात सुख असते असे म्हणतात, पण हा अंधार, हे अज्ञान दूर करून जेव्हा गोष्टी स्पष्ट दिसू लागतात त्यावेळी त्या व्यक्तीची तसेच समाजाची प्रगती होण्यास सुरुवात होते. तमसो मा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे. तर आपल्याला या अंधारातून प्रकाशाकडे जायचे आहे. होय, हा अंधार जो आहे तो कायदेविषयक असणाऱ्या तरतुदींचा, अधिकारांचा तसेच कर्तव्यांचा आहे. त्यावरती आपल्याला प्रकाश टाकायचा आहे. हेच ध्येय दृष्टीसमोर ठेवून आज आपण या कायदेविषयक जनजागृतीसाठी वेबिनार घेत आहोत. यामध्ये आपण प्रामुख्याने जिल्हा प्राधिकरण सातारा तर्फे राबवल्या जाणाऱ्या कॉम्पेन्सेशन टू विक्टिम्स ऑफ डिझास्टर्स आणि फ्री लीगल एड याबाबत चर्चा करणार आहोत. या वेबिनारला लाभलेल्या वक्त्यांची मी थोडक्यात ओळख करून देते. माननीय माजी प्राचार्या डॉक्टर सुजाता पवार मॅडम यांचे शिक्षण BCom, LLM, नेट, स्टेट आणि PhD आहे. त्यांनी या महाविद्यालयाला त्यांच्या आयुष्याची 25 वर्षे दिलेली आहेत. या महाविद्यालयाला प्रगतीपथावर नेण्याचे कार्य मोठ्या धीराने आणि निस्पृह वृत्तीने त्यांनी केलेले आहे. या महाविद्यालयाशी त्यांचा जो ऋणानुबंध आहे तो असाच वृद्धिंगत होत राहो अशी मी आशा व्यक्त करते. तसेच या वेबिनारसाठी पाचारण केलेल्या दुसऱ्या व्याख्याता डॉक्टर सुचित्रा काटकर यांचे BSc, LLB, LLM, PhD, डिप्लोमा इन मास कम्युनिकेशन, जिओपॉलिटिक्स, इंटरनॅशनल रिलेशन्स आणि असे झालेले आहे. त्या सध्या जिल्हा बाल कल्याण समिती सातारा येथे अध्यक्षा म्हणून कार्यरत आहेत. त्या सुवर्धिनी फाउंडेशन या NGO की जी महिलांसाठी, मुलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करते, तिथे त्या सचिव म्हणून कार्य करत आहेत. त्यांची अनेक पुस्तके प्रकाशित झालेली आहेत आणि अनेक लेखही प्रकाशित झालेले. अशा या दोन व्यक्त्या आपल्याला आज लाभलेल्या आहेत. मी महाविद्यालयाच्या वतीने पुनश्च त्यांचे स्वागत करते व त्यांना विनंती करते की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे. धन्यवाद. मी कॉलेजच्या माजी प्राचार्या माननीय डॉक्टर पवार SS मॅडम यांना विनंती करतो की आपण कॉलेजच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे. थँक्यू गुरुराज. सर्वप्रथम आज या सातारा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाने आणि इस्माईलसाहेब मुल्ला लॉ कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या लीगल अवेअरनेस प्रोग्राम मध्ये मला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल प्राचार्या आदरणीय डॉक्टर दीपा पाटील मॅडम, तसंच DLSA चे सर्व पदाधिकारी, सेक्रेटरी जाधव मॅडम आणि इस्माईलसाहेब मुल्ला लॉ कॉलेजचे सर्व स्टाफ आणि विद्यार्थी
यांचे मी आभार व्यक्त करते. मला जो विषय दिलेला आहे तो म्हणजे अ स्कीम फॉर लीगल सर्व्हिसेस टू डिझास्टर विक्टिम्स थ्रू लीगल सर्व्हिस अथॉरिटीज. या स्कीमवर बोलण्यापूर्वी थोडंसं आपल्याला त्याची बॅकग्राऊंड लक्षात घेणं आवश्यक आहे. ती अशा करता की लीगल सर्व्हिसेस हे आपलं कॉन्स्टिट्युशनल मॅन्डेट आहे. तुम्ही सगळे लॉचे विद्यार्थी आहात आणि आपल्याला कल्पना आहे की प्रिॲम्बल एन्श्युअर्स justice, political, social, as well as economical to all, and it also ensures equality of opportunity. Article 39A of Constitution of India provides that state shall secure that operation of legal system promotes justice on the basis of equal opportunity and shall in particular provide free legal aid by suitable legislation or schemes or in any other way to ensure that opportunities are securing justice are not denied to any citizen by reason of economic or other disability. Apart from this Article 39A, you all know as students of law that Article 14 and Article 22(1) also make it obligatory for the state to ensure equality before law and legal system which promotes justice on the basis of equal opportunity to all. Legal aid strives to ensure that constitutional pledge is fulfilled in its letter and spirit, and equal justice is made available to poor, downtrodden, and weaker sections of the society. Since adoption of the Constitution, Indian government is addressing the question of legal aid to poor and needy in various conferences of law ministers and law commissions. In 1960, some guidelines were drawn by Government of India for legal aid schemes. In different states, different legal aid systems were floated to legal aid boards, societies, and law departments. In 1980, the committee at national level was constituted to oversee and supervise all these activities under the chairmanship of Honorable Mr. Justice P.N. Bhagwati, then the Judge of Supreme Court of India. This committee came to be known as Committee for Implementing Legal Aid Schemes and started monitoring legal aid activities throughout the country. In 1987, a separate legislation was enacted for this purpose. In 1987, Legal Services Authorities Act was enacted to give a statutory base to legal aid programs throughout the country in uniform pattern. This act was finally enforced on 9th of November 1995 after certain amendments in 1994. National Legal Services Authority, this apex body under this act, was constituted on 5th of December 1995. A nationwide network has been created for providing legal aid and assistance, and public awareness, equal opportunity, and deliverable justice are the cornerstones on which the edifice of NALSA, that is National Legal Services Authority, is based. NALSA aims to provide free legal services to weaker sections and to organize lok adalats for amicable settlements of disputes. In every state, State Legal Services Authority, in every district, District Legal Services Authority, and even at Taluka level, Taluka Legal Services Authority have been constituted, and the coordination among this is done in a very effective manner. Separate judicial officers are given the responsibility to implement these schemes. NALSA, along with other legal services institutions, undertakes various awareness activities in order to make people aware of their rights and about the role, activities, and functioning of legal services institutions. Many tools are developed for creating legal awareness
through various competitions, through legal aid camps, through legal literacy programs, and internship programs are organized for law students to promote the role and importance of legal services authorities. Legal aid clinics are also being run in law colleges to further the attainment of objectives of legal services. Various legal services authorities have marked the legal literacy programs even at school and college levels. Today's program is one of such to give you more information about the scheme being implemented by government under the supervision of NALSA. After constitution of the Central Authority of NALSA and towards the beginning of 1998, many schemes and measures were implemented. There are many schemes. I will just name few because our scheme it comes under clause F of these particular schemes. These schemes include establishing permanent and, and continuous lok adalats in all districts of the country for disposal of pending matters and even at pre-litigative stage. Establishing separate permanent and continuous lok adalat for government departments, statutory authorities, and public sector undertakings for settlement of pending cases and disputes. Accreditation of NGOs for legal literacy and legal awareness campaigns. Appointment of legal aid counsel in all courts of magistrates in the country. Disposal of cases to lok adalats in old pattern. And clause F says publicity to legal aid schemes and programs to make people aware about the legal aid facility. So this is very important because we know that Constitution has given many rights to people. But if people are not aware, how will they enforce this right? And therefore, these legal awareness camps through the medium of legal aid clinics, paralegal volunteers, and law students of law colleges has a great importance attached to them because they are the one who will create awareness in the society about various rights which are available to people, about legal aid which is being offered by Government of India and National Legal Services Authority. Also the three-tier system of district, NALSA, MALSA and SALSA, even at taluka levels. So this information needs to be given at the root level, ground level, so that everybody will first of all know it and then can implement it in the times of need. Section 12 of Legal Services Authorities Act 1987 says who is entitled to legal services. It says a member of scheduled caste or scheduled tribe, a victim of trafficking in human beings or begar as referred to in Article 23 of Constitution, a woman or a child, a mentally ill or disabled person, and a person under circumstances of undeserved want, such as being a victim of mass disaster, ethnic violence, caste atrocity, flood, drought, earthquake, or industrial disaster. This is the component of our scheme today, which we will be discussing. This under Section 12 also covers the industrial workman or a person in custody, including custody in protective homes within the meaning of Clause G of Immoral Traffic Prevention Act 1956. And it also covers a person in juvenile home within the meaning of this clause. Similarly, a person who has minimum annual income as per the standards set down by the courts from time to time, all of these persons are entitled to receive free legal aid from the court. The preventive and strategic legal schemes are being devised by the Government of India and NALSA. There are as many as 14 various schemes which are being made applicable pan-India, and
These are, in short, I will just name: Legal Services for Differently Able Children Scheme, NALSA Services Scheme for Senior Citizens, NALSA Services Scheme for Victims of Acid Attack, Scheme for Paralegal Volunteers, Compendium of Schemes, Schemes for Legal Services to Disaster Victims through Legal Services Authority 2010. This is the scheme which we are going to discuss in detail. NALSA Victims of Trafficking and Commercial Sexual Exploitation Scheme. NALSA rules about scheme about legal services to workers in unorganized sector. NALSA scheme for child-friendly legal services to children and their protection scheme. NALSA scheme of legal services to mentally ill and mentally disabled persons scheme. NALSA scheme for effective implementation of poverty alleviation. NALSA scheme for protection of enforcement of tribal rights, and NALSA scheme of legal services to the victims of drug abuse and eradication of drug menace scheme in 2015. Similarly, various other schemes are being detailed in the Act. Let us concentrate on the scheme that is the subject matter of today's lecture. A scheme for legal services to disaster victims through legal services authorities. This scheme was devised in 2010. The background is like this. Subsection E of Section 12 of Legal Services Act, which I read out just now, makes the victim of disasters who are under circumstances of undeserved want of such disaster are eligible for free legal services to file or defend a case. So all legal services are available to a person who is under the circumstances of undeserved want. We need to ponder upon this word, undeserved want. Undeserved want implies that a person suffers on account of certain circumstances which he does not desire. They include natural calamity as well as they also include man-made calamity. And therefore, any disaster of catastrophic nature, the victims are often taken unaware and they are subjected to face the grim situation of loss of life, becoming homeless, destruction of property, or damage to or degradation of environment, and subject to human sufferings and damage beyond the coping capacity of the community of the affected area. And therefore, even though it is the duty of the government and the administration of the locality to come to the help of the victims of disasters, legal services authorities, by virtue of this Section 12, can play a very effective role by coordinating these activities of state government and state administration in the disaster management by way of strategic intervention in an integrated and sustainable manner, reducing the gravity of crisis and to build a platform for early recovery and development. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मध्यंतरी जी लँडस्लाइडची दुर्घटना होती मायण येथे किंवा कोल्हापूर सांगली या ठिकाणी जी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती किंवा अर्थक्वेक आहे, सुनामी सारखी एखादी आपत्ती आहे किंवा मॅन मेड आपत्ती जिथं एखादं पब्लिक रायट आहे, अशा ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी अचानकपणे होतात. पीपल आर नॉट प्रिपेअर्ड आणि त्यामुळे अचानक आलेल्या संकटाला सामोरं जाण्याची त्यांची जी काही ताकद आहे ती कमी पडते. राज्य शासन आणि लोकल अथॉरिटीज ह्या ताबडतोब मदतीला धावून येतातच, पण अशा आपत्तीच्या वेळेला ह्या सगळ्या ज्या स्टेप्स घेतल्या जातात शासनाकडून किंवा ज्या NGOज आहेत किंवा ज्या काही नालसा सारख्या काही अपेक्स बॉडीज आहेत, त्या सगळ्यांच्या स्कीम्स मध्ये, प्रोसिजर्स मध्ये एक सुसूत्रता यावी आणि जे विक्टिम्स आहेत ज्यांना खरोखर ताबडतोब मदतीची गरज आहे
त्यांच्यापर्यंत ही मदत जी आहे ती चांगल्या पद्धतीने इफेक्टिव्ह मॅनरने पोचावी याकरता ह्या स्कीमची निर्मिती केलेली आहे. द लीगल सर्व्हिसेस अथॉरिटीज त्यांना स्पेशल ड्युटी या संदर्भात दिलेली आहे. लीगल सर्व्हिसेस अथॉरिटीज शॅल एन्डेवर to help the victims and the administration for reducing risk and assisting them to adopt disaster mitigation policies and strategies, reducing the vulnerabilities of the geographical and social situation and strengthening their capacities for managing human-made and natural disasters at all levels. या स्कीमचं नाव आपण पाहिलं, स्कीम फॉर लीगल सर्व्हिसेस to victims of disasters through legal services authority. याचा उद्देश काय आहे? ऑब्जेक्टिव्ह, legal services to victims of disaster, both man-made and natural, who are under circumstances of undeserved want, being victims of mass disaster, ethnic violence, caste atrocities, flood, drought, earthquake, or activities like industrial disasters and other natural calamities as well. The intervention of legal authorities is for coordinating the integrated, strategic and sustainable measures, and they include ensuring immediate help by government and non-government agencies to the victims. In India, we have a separate act which is called Disaster Management Act, which was enacted in 2006, and there is a separate authority, Disaster Management Authority of State and District, to take the steps in case of calamities. So according to this scheme, the District Legal Services Authority is supposed to coordinate with the District Disaster Management Authority constituted under the Disaster Management Act 2006, and they should work hand in hand for the betterment of the sustainable and effective relief system for them. A core group is set up, and District Legal Services Authority shall involve all these members of core group in the work of relief. They'll coordinate the relief operations by involving themselves and without any hindrance to the smooth flow of relief operations. Another objective of this scheme is coordinating different departments of government and the NGOs for bringing immediate relief. Not only the government, but NGOs, that is non-government authorities, organizations, they are also involved in this relief operation, and they will ensure, the District Legal Services Authority shall ensure that all departments of state government, including health, finance, social welfare, and police, are involved in relief operations. We know that if any immediate medical facility is to be given to people, if the medical force is to reach the place of calamity, all these departments are required. Health department, finance department, social welfare department, and police, they should work collectively to give the relief to the disaster struck people. The State Legal Services Authority will monitor all these activities and ensure there is improvement in the quality of relief operations. Then supervising the distribution of relief materials. We know that whenever a calamity occurs, whether man-made or natural, flow of relief, flow of funds, flow of the material, it may be in the form of clothes, it may be in the form of medicines, it may be in the form of blood that is required in the blood banks. Now, all these organizations, the flow of funds, the flow of material is made available
to the area where the calamity has taken place. And it is a function of legal services authority to supervise the distribution of this relief material in a in appropriate manner, so that everybody will get the required help, uh, subject to the availability of whatever material is being distributed for them. Then supervising the construction of temporary shelters or transporting victims to a safer place. Depending on the calamity, sometimes people, there may be loss of life, there may be many injuries, there may be many accidents, and in such case, those who are alive, those who are injured, they need to be treated maybe at the same place by constructing temporary shelters, or maybe removing them from that place to any other safer area where where they can be treated, given help, or where they can be rehabilitated. So apart from this, supervising the reunion of families is also one of the objectives, because in case of disaster, many times it happens that mm, family as a cohesive unit is disturbed. Members of the family are likely to get separated on account of the disaster, or maybe by reason of the rescue operation, or on account of mental emergencies, medical emergencies. And separation may, in fact, be due to loss of life also. So core team shall visualize all such problems, all such traumatic situations in the families affected by the desire, and shall take necessary steps for consoling the victims, and shall take earnest search for the missing members of the family. So this activity of reuniting the families is also very important. Supervising the healthcare of the victims and preventing the spread of epidemics. This is important not only from the view of the victims, but also from the view of safety of the other citizens who are living in the same area or in the nearby area. For this, district medical officer should ensure that victims of disaster are given proper medical care. The injured victims shall be given prompt treatment. Where large number of people are affected in relief camps, adequate sanitation is also to be ensured. Public health authorities must perform the cleaning and sanitation of camps on regular basis. In fact, District Legal Services Authority shall ensure that every day a visit is given to these camps and the reports are sent to appropriate authorities. If there is outbreak of contagious and infectious diseases or waterborne diseases which can occur in the relief camp, in that case, proper treatment and preventive care is also to be ensured by the medical department. We know that right to health is a necessary outcome of right to life guaranteed under Article 21 of Constitution of India, and disaster victims are entitled to adequate health facilities, and the Legal Services Authority are duty bound to ensure the same through appropriate measures. You all law students must be knowing the case of Parmananda Katra versus Union of India, where right to emergency medical treatment is treated as an integral part of right to life. So accordingly, for disaster victims also, this has been taken care of by the government. Then supervising the needs of women and children. In this case, even in disaster or even in case of calamities, sometimes uh, the women and children in the group, they require additional care, they require additional support, and this needs to be given by the authorities. Women and children, they are beneficiaries and most vulnerable groups and victims in any disaster. And safety of women and children in the camps, in the relief camps, and their valuables, like their ornaments or their personal belongings, they also need to be protected. The District Legal Services Authority shall ensure that the police take necessary measures, steps for preventing theft,
and antisocial activities, and they will coordinate the police officers and ensure the safety of women and children in the relief camp or in the disaster area. Ensuring the availability of food, drinking water, and medicine. This is the first and foremost duty and care to be given to the to the calamity struck people. The need for food, safe drinking water, and the required medicines. They must be provided with the intervention and coordination from the state government, district administration, and the health authorities, the medical departments. And availability of medicine is to be is to be ensured on priority basis. Similarly, supervising the reconstruction of damaged dwelling houses. If houses are being struck down, maybe due to the cause of landslide or earthquake or calamity like tsunami or whatever, housing is one of the very uh, basic need of a family, and therefore partial or total damage which has occurred due to calamities like earthquake, flood, or any other disaster. In this case, many a times assurances are given by the government officials, the ministers, for ex gratia payment or funds for reconstruction of damaged houses of the victims, etc. But with the passage of time, sometimes they may be forgotten. So it is a duty of the legal services authorities to ensure that such promises made by the government and ministers are fulfilled, and fund or other relief measure which is promised by these government authorities reaches and is disbursed to the victims without any delay. Next, supervising the restoration of cattle and chattel. Loss of cattle and loss of chattel, that is household articles, uh, they usually occur in all mass disasters. And thieves, looters, antisocial elements in the field during riots and ethnic violence, and also in natural calamities like flood, drought, etc. Uh, Many a times we see these antisocial elements taking undue advantage of the vulnerability of the calamity struck people. The district legal authority, in coordination with police, or if necessary, even armed forces, shall ensure that valuables belonging to the victims are not looted or not stolen from the houses. And similarly, the livestock is also protected. The household commodities, the articles are also protected. These authorities, therefore, shall coordinate these relief activities with animal husbandry department of the government to save the livestock. In many cases, म्हणजे मला आठवत आहे आपल्या कोल्हापूर सांगली ठिकाणी जेव्हा पूर परिस्थिती आलेली होती तेव्हा अनेक जनावरांचा ह्यात मृत्यू झालेला होता आणि त्यातून अनेकदा दुर्गंधी, रोगराई अशा प्रकारचे उद्रेक तर होतेच, पण जे काही जनावरं त्यात वाचली होती त्यांच्यासाठी चारा छावण्यांची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली होती. अशा प्रकारचे मेजर्स घेणं हे या बाबतीत अपेक्षित आहे. लीगल अवेअरनेस प्रोग्राम्स इन रिलीफ कॅम्प्स ऑन लीगल राईट्स ऑफ विक्टिम्स, हे अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे ह्या मुद्द्याला अनुसरूनच आजचा हा आपला वेबिनार होत आहे. Once the victims are relieved from the immediate shock and impact of disaster, legal services authority may choose a convenient time and place near the relief camps for imparting legal awareness to the victims. Women lawyers may be entrusted with the job of conducting and informing legal awareness programs to take care of the rights of women and children who are grief-stricken. And the ambience of disaster and mood of grief-stricken victims should be fully taken into account by the resource persons, and the steps of legal awareness shall be taken in such a manner that they will go along with the measures for consolation
and redressal of the grievances of the victim. And as said earlier, the help of women lawyer will also be taken in this regard. Organizing legal aid clinics in the affected area for assisting reconstruction of valuable documents. We all know that in case of mass disasters, many a times there is a loss of documents. म्हणजे काही वेळा रेशन कार्ड, तुमचे सगळे एज्युकेशनल डॉक्युमेंट्स किंवा पॅन कार्ड, आधार कार्ड किंवा इतर काही प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स ह्याचा विनाश होऊ शकतो. ते म्हणजे इट मे बी ड्यू टू फायर, इट मे बी ड्यू टू फ्लड, or it may be due to earthquake. Sometimes they are not retrievable, they are lost. In this case, legal services authority must help people. They should coordinate the activities in such a way that people are given duplicate certificates and documents by taking up the matter with the authorities concerned, and arrangement for issuing death certificates of the deceased person who are where loss of life is there in the disasters. So this coordination is to be made by disaster management authority and district legal services authority, taking care of the rehabilitation and future care and education of the orphan children. In many disasters, mass disasters, calamities, loss of life is inevitable. And if this loss of life of the parents, in that case, the sufferers, victims are children. Their innocence, their vulnerability asks for additional and compassionate measures on behalf of the state government and the district legal services authority to help the voluntary organizations, large business houses, and corporates for educational needs and accommodation of these children till they attain the age of majority. So all this has to be coordinated by district legal services authority, and they have power to assist such children to be taken care under provisions of Juvenile Justice Care and Protection Act. Similarly, taking steps for appropriate debt relief measures for the victims. Now, the debts actually is the responsibility of the debtors. However, if there is mass disaster, in fact, any calamity for that matter will double the problems which are being faced by the debtors because of the loss of life, because of the loss of property, because of the loss of valuables. Many times it becomes very difficult for the people to restart their business, their profession, because they might have lost their tools of trade. In such case, adequate funds are to be made available to the victims who have lost everything in their life for rebuilding their vocation, trade, buying, for example, for buying agricultural implements or other implements required for their business or trade in which they are engaged prior to disaster. Victims belonging to fishermen community may require huge amounts for buying nets, boats, and outboard engines, and assistance of government department is to be ensured by the DLSA for their rehabilitation. DLSA shall coordinate with public sector banks, social welfare departments, and other departments for helping victims to restart their trade or business or occupation. In appropriate cases, sometimes as per the promises made by the government or ministers, the appropriate debt relief schemes shall also be invoked for the relief of such people. Rehabilitation of old and disabled who lost their supporting families is also a very serious issue. Just as rehabilitation and education of these children is very important, similarly, where the earning members of the family are lost in the disaster or when they become or when they are injured so that they become incapable of earning now and supporting their old parents, in such case it is the government who should take the responsibility of rehabilitation of old and disabled
who lose their supporting families. There is a Person with Disabilities Act, which defines that they are entitled to free legal aid under Section 12 of Legal Services Authorities Act. Also, we have seen they are entitled to free legal aid. So, senior citizens who are entitled to certain benefits under Maintenance and Welfare of Parents and Senior Citizen Act uh, shall be first identified and given appropriate legal aid in the times of need. Problems relating to insurance policies. In case of loss of life, in case of loss of property, in case of many accidents, the insurance scheme become applicable. But many a times, the evidence may not be immediately given by the people who are themselves struck by the disaster. In such case, the legal services authorities shall take up insurance claims of disaster victims with the insurance companies for settlement of such claims. Negotiation may be undertaken with insurance company officials for settlement favorable to victims. In appropriate cases, service of insurance ombudsman may also be availed of. So a special role, a key role is given to District Legal Services Authority for helping senior citizens in claiming the insurance policies, or even other members of the family who have lost the member of the family in claiming the insurance policies. Similarly, arranging bank loans for restarting the loss of business or avocations. It is true that all disasters they create financial burdens apart from mental health problems, physical health problems, and loss of trade, loss of business, loss of service, etc. And therefore, it is also one of the aim of NALSA to give help to these people to acquire debts from banks to start or restart their business or to regain the education, resume the education, etc. In this case, uh, efforts shall be made by them to make financial assistance of nationalized bank and other public sector financial institutions available to the victims. And lastly, arranging for services of psychologists, psychiatrists for the help of counseling victims who are suffering from psychological shock or depression on account of the disaster. This also is one of the social angle which requires help, even though it may not require for, it may not be prima facie seen in all the cases, but it exists in all the calamities. Those who suffer the shock, some of them may be mentally strong and stable, but many of them may be weak and may not be able to survive this shock and may require the treatment, the counseling of psychiatrists or medical experts from uh, psychologists. So all this help, whenever needed, is to be identified first and should be provided in effective and speedy manner to the victims of this mental shock. And lastly, all these steps are to be taken by the District Legal Services Authority in coordination with Disaster Management Board, and a report shall be daily sent by the core group to the concerned authorities to keep track of the happenings, to keep track of the steps being taken and the scheme being implemented in proper, effective, and sustainable manner by the concerned authorities. Uh, so with this, I think I have given you the required information for implementation of this scheme, which exists for disaster-struck people. The words used by them are victims of undeserved bond, which is not desired or not deserved by anyone, but nonetheless, they do happen all of a sudden, and as a uh,
it is one of the reasons why intervention by government authorities and all the other departments like health, finance, police department, social welfare department, NGOs and general public is required in times of need. I stop here and once again thank all the dignitaries for giving me an opportunity to share the information with students and paralegal volunteers who are in turn they will be sharing the knowledge with people and will be the crusaders in the journey of this legal literacy. Thanks again. Thank you. धन्यवाद मॅडम, आपण दिलेल्या माहितीबद्दल कॉलेज आपलं ऋणी आहे. तदनंतर मी कॉलेजच्या अध्यापिका माननीय डॉक्टर सुचित्रा काटकर मॅडम यांना विनंती करतो की आपण फ्री लीगल एड अँड सर्व्हिस प्रोव्हाइडेड बाय लीगल सर्व्हिस इन्स्टिट्यूशन या विषयावरती विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे. येस, झालं. आवाज येतोय ना? येस मॅम. येस, ओके. एकच मिनिट, मी पीपीटी शेअर करते. येस, पीपीटी शेअर झाली आहे, दिसतीये ना गुरुराज? येस मॅम. येस. गुड आफ्टरनून ऑल. गुड आफ्टरनून मॅम. येस, गुड आफ्टरनून. विधी सेवा प्राधिकरण आणि कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये विधी सेवा प्राधिकरण मार्फत मिळणारे मोफत विधी सहाय्य आणि सेवा म्हणजेच फ्री लिगल एड अँड सर्व्हिसेस प्रोव्हाइडेड बाय लीगल सर्व्हिसेस इन्स्टिट्यूशन्स हा आजचा माझा विषय आहे. तर त्या विषयाच्या अनुषंगाने विधी सेवा म्हणजे नेमकं काय आणि विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून कोणकोणते उपक्रम राबवले जातात, त्याचा लाभ समाजातल्या कोणकोणत्या घटकांना होतो आणि तो कशा प्रकारे घेता येतो. विधी सेवेबरोबरच जे फ्री लिगल एड दिलं जातं किंवा वेगवेगळ्या योजना आहेत विधी सेवा प्राधिकरणाच्या, त्या योजना नेमक्या काय आहेत हा माझ्या आजचा विषय आहे. तर त्याच्यामध्ये आपण सुरुवातीलाच विधी सेवा म्हणजे काय या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. आपल्याला माहिती आहे सामाजिक न्याय ही खूप मोठी संकल्पना आहे आणि सामाजिक न्यायाच्या संकल्पना ही ऑलरेडी आपल्या राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये तिथं पाहायला मिळते आपल्याला. त्याचबरोबर आपल्या राज्यघटनेचं कलम 14 असेल किंवा मग डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये दिलेले जे डायरेक्शन्स आहेत सर्वांना मोफत विधी सेवेच्या अनुषंगाने नागरिकांना, तर त्या बेसवरती किंवा त्या मुख्य ह्याच्यावरती प्रोव्हिजन्सवरती ही विधी सेवा आहे. तर त्याच्यामध्ये मुख्यतः समाजातील जे सामाजिक दृष्ट्या किंवा आर्थिक दृष्ट्या
दुर्बल घटक आहेत, त्या दुर्बल घटकातील जे गोरगरीब लोक आहेत त्यांना मोफत विधी सेवा पुरवणे जाणं म्हणजेच विधी सेवा होय. आणि त्याचबरोबर जे विधी सेवा प्राधिकरण अधिनियम आहे 1978चा, तर त्याच्या कलम 12 मध्ये विधी सेवा म्हणजे काय, तर त्या अनुषंगाने ज्या प्रत्येक नागरिकास दिली जाणारी सेवा आहे तर त्याच्या अनुषंगाने तरतूद दिलेली आहे. या विधी सेवेमध्ये कलम 12 मध्ये नमूद केलेले समाजातील जे वेगवेगळे दुर्बल घटक आहेत तर त्यांना मोफत विधी सहाय्य पुरवणे याचा मुख्यत्व समावेश होतो. याचबरोबर विधी सेवा प्राधिकरणाचं मुख्य काम म्हणजे समाजामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून कायदेविषयक जागृती करणं. म्हणजे आपला आजचा हा वेबिनार आहे तो सुद्धा या जागृतीचा एक महत्वाचा भाग आहे. तर असे वेबिनार्स असतील, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी गावांमध्ये असतील, शहरांमध्ये असतील, वस्त्यांमध्ये असतील, वेगवेगळ्या गटांमध्ये जाऊन कायदेविषयक साक्षरता शिबिरांचं आयोजन विधी सेवा प्राधिकरणामार्फत केलं जातं. त्याचबरोबर आपण अलीकडच्या 20 वर्षामध्ये वर्तमानपत्रामध्ये कॉन्स्टंटली विधी सेवा प्राधिकरणाचे जे वेगवेगळे उपक्रम आहेत किंवा कायद्याच्या जनजागृती करण्याच्या जे काही उपक्रम आहेत त्याच्या जाहिराती आपण पाहत असतो. मग प्रिंट मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, या दोन्ही माध्यमातून कायदेविषयक साक्षरता करणे हा सुद्धा एक महत्वाचा पार्ट त्याच्यामधला आहे. हे म्हणजे कायदेविषयी विधी सेवा पुरवणं हा भाग झाला. साक्षरता निर्माण करणं, समाजामध्ये जास्तीत जास्त कायद्याविषयीचं ज्ञान कसं होईल यासाठी साक्षरता शिबिर आयोजित करणं हा एक भाग झाला. आणि तिसरा विधी सेवा करण्याचा मुख्य भाग आहे म्हणजे आपल्याकडे वर्षानुवर्ष जे प्रलंबित दावे आहेत तर त्या दाव्यांमध्ये, त्या केसेसमध्ये समझोता घडवून आणणं आणि समझोता घडवून आणल्यानंतर लोक न्यायालयाच्या माध्यमातून ती प्रकरणं जी आहेत ती तडजोडीने, समोपचाराने मिटवणं किंवा हे वाद मिटवणं आणि त्याच्यामधून सामाजिक न्यायाचं जे उद्दिष्ट आहे ते साध्य करणं हा त्याच्यातला मुख्य भाग आहे. विधी सेवा प्राधिकरण किंवा विधी सेवाच्या माध्यमातून जे काही काम केलं जातं तर त्याची पार्श्वभूमी पाहायचं असेल तर आपल्याला पुन्हा राज्यघटनेकडे वळावं लागतं. आपल्याला माहित आहे दॅट द कॉन्स्टिट्यूशन इज द सुप्रीम लॉ ऑफ अवर नेशन आहे. त्याचबरोबर ती जगातली सर्वात मोठी राज्यघटना आहे. तसेच ती जास्तीत जास्त परिपूर्ण अशी राज्यघटना आहे. समाजातल्या प्रत्येक घटकांना न्याय कसा मिळेल, समाजातल्या प्रत्येक घटकांपर्यंत जे वेलफेअर कन्सेप्ट आहे ती कशी पोहोचेल यासाठी जास्तीत जास्त परिपूर्ण अशा तरतुदी दिलेल्या आहेत. मग फंडामेंटल राईट्स असतील, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी असेल किंवा इतर जे काही प्रोव्हिजन्स आहेत, या सर्व प्रोव्हिजनच्या माध्यमातून परिपूर्ण राज्यघटना झालेली आहे. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे लोकांकरता तयार केलेली घटना आहे. त्यामुळेच आपल्या प्रिएम्बल मध्ये विथ द पीपल फॉर द पीपल असं सांगितलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं अभिवचन काय आहे तर आपण भारतीयांनी आपल्या स्वतःसाठी, भारतीयांसाठी आर्थिक असेल, सामाजिक असेल किंवा राजकीय असेल, या सर्व अनुषंगाने न्याय प्रदान करण्याचं आपण अभिवचन दिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे आपला भारतीय समाज प्रत्येक अनुषंगाने संमिश्र आहे. म्हणजे जात असेल, धर्म असेल, जॉग्राफिकल सिच्युएशन्स असतील, वेगवेगळे प्रांत आहेत, वेगवेगळ्या चाली, रीती, रूढी, परंपरा, सांस्कृतिक असेल, आर्थिक, म्हणजे प्रत्येक अशा वेगवेगळ्या घटकांमधून संमिश्र असा हा समाज आहे. आणि ह्या संमिश्र समाजामध्ये न्याय ही गोष्ट मग म्हणजे ती व्यवस्थितपणे प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचणं ही खरं खूप मोठी कसोटी असते. आणि ती कसोटी परिपूर्ण करण्याचा प्रयत्न आपल्या घटनेने मूलभूत हक्कांच्या माध्यमातून, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसीच्या माध्यमातून केला आहे. त्याचबरोबर जे विधी सेवा प्राधिकरणाच्या अनुषंगाने जो कायदा आलेला आहे त्याच्यामधून तो केलेला आहे. आणि म्हणूनच आर्थिक दृष्ट्या असतील किंवा सामाजिक दृष्ट्या जे दुर्बल घटक आहेत, निरक्षर वर्ग आहे, मागासवर्गीय वर्ग आहे किंवा आपल्याकडे आदिवासी समाज पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये आदिवासी आहेत हे जर सांगितलं तर पटकन लोकांचा विश्वास बसत नाहीये. पण कोयनाचं खोरं असेल किंवा महाबळेश्वरच्या आतला एकदम इंटिरियल भाग आहे तिथे सुद्धा कातकरी आदिवासी लोकांची वस्ती आहे. आणि आजच्या काळातही त्यांना 4-4 किलोमीटर किंवा 2-2 तास प्रवास करून मुख्य रस्त्यांवरती यावं लागतं. तिथून त्यांना मग बाकीचे म्हणजे शैक्षणिक सुविधा असतील, आरोग्याच्या सुविधा असतील किंवा इतर सुविधा मिळतात. आणि मग ह्या अशा सर्व परिस्थितीमध्ये जिथं मूलभूत सुविधा मिळणं त्यांना खूप दुरापस्त होतं, अशा स्थितीमध्ये जर आपण त्यांना हक्कांची जाणीव आहे, त्यांना अधिकार माहिती आहेत, त्यांना कायदे माहित आहेत, असं जर अपेक्षा केली तर ती चुकीची ठरते. पण एकीकडे कायदा काय म्हणतो की प्रत्येक व्यक्तीला त्याच्या हक्कांची, अधिकारांची जाणीव असली पाहिजे, त्या देशामधल्या कायद्यांची माहिती असली पाहिजे वगैरे. परंतु ह्या संमिश्र समाज पद्धतीमध्ये हे परिपूर्ण होणं शक्य नाही. आणि म्हणून काय केलं गेलेलं आहे तर ह्या लोकांपर्यंत जसा वैद्यकीय सेवा आहेत, शैक्षणिक सेवा आहेत किंवा त्यांच्या ज्या दैनंदिन
गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्याच माध्यमातून किंवा त्याच प्रकारे विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून ह्या दुर्बल घटकांसाठी, वंचित घटकांसाठी काम केलं जातंय. हे लोक इतके अज्ञानी आहेत की त्यांच्यावरती एखाद्या गोष्टीचा अन्याय झाला तरी त्यांच्या ते लक्षात येत नाही. अज्ञान आहे, दारिद्र्य आहे आणि त्याच्यामुळे न्याय काय, अन्याय काय किंवा पुढचा व्यक्ती आपल्याला फसवणूक करतोय, आपल्या अमुक हक्क आहेत, म्हणजे मूलभूत हक्क आहेत किंवा कायदेशीर हक्क आहेत, हे सुद्धा त्यांच्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळे जेव्हा हक्कांचं उल्लंघन होईल, त्यांच्यावरती अन्याय होईल, तर तेव्हा ते लढायचं कसं हे त्यांना कळत नाहीये. त्यामुळे अशा ह्या सिच्युएशनमुळे सातत्याने त्यांच्यावरती समाजातला जो बलाढ्य घटक असतो किंवा जो सतत इतरांना ओरबडत असतो, तर तो अन्याय करण्याची शक्यता जास्त असते, तो अन्याय होत असतो. आणि मग हा अन्याय दूर करणं, ह्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी या दुर्बल घटकातील लोकांमध्ये जागृती निर्माण करणं आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणं हे आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे. नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. आज आपण कायद्याचे विद्यार्थी आहोत, पुढे जाऊन आपण वकील होणार आहोत किंवा मग कायद्याच्या म्हणजे वकील असेल, न्यायदानाच्या क्षेत्रात असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातून आपण समाजासाठी काम करणार आहोत. तो भाग झाला हा आपला. त्याचबरोबर ज्या यंत्रणा आहेत, न्यायालयीन यंत्रणा आहे, ज्या शासकीय यंत्रणा आहेत, सरकार आहे, ह्या प्रत्येक व्यक्तीचं ह्या सर्व दुर्बल घटकातल्या लोकांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं हे कर्तव्य आहे. आणि म्हणूनच न्याय सर्वांसाठी हे घोषवाक्य घेऊन विधी सेवा प्राधिकरण आपल्याकडे कार्यरत झालेलं आहे. त्याच्यामध्ये बेसिकली आपल्याकडे कलम 14 मध्ये इक्वेलिटी बिफोर लॉ इक्वल जस्टिस ही संकल्पना आहेच. कायद्याचं राज्य आहे आणि कायद्यापुढे सर्व समान आहेत. पण ही सर्व समानता कशी आहे, तर इक्वल सिच्युएशन्स मध्ये. जर इक्वल सिच्युएशन्स नसेल तर आपण सर्वांना समान न्याय देतोय किंवा मग सर्वांना आपण कायद्यासमोर समान लेखतोय असं होऊ शकत नाही. हे इक्वल सिच्युएशन्स मध्ये आणणं हे सुद्धा पुन्हा वेलफेअर स्टेटच्या अनुषंगाने राज्यांची जबाबदारी आहे. आणि त्याच अनुषंगाने परत राज्यांना नेमून दिलेली जी मार्गदर्शक तत्व आहेत त्यातल्या कलम 39 अनुसार समाजातील दुर्बल घटकांना मोफत कायदेविषयक सहाय्य पुरवणं ही शासनाची जबाबदारी दिलेली आहे. ह्या जबाबदारीचा मुख्य उद्देश काय आहे, तर न्यायापासून कोणतीही व्यक्ती वंचित राहू नये. पुन्हा मग इक्वॅलिटी बिफोर लॉ इक्वल जस्टिस आहे, आणि इक्वल प्लॅटफॉर्म असेल, इक्वल सिच्युएशन असेल, इक्वल सर्कमस्टन्सेस असेल तरच आपण हा न्याय साध्य करू शकणार आहेत, न्याय सर्वांसाठी म्हणू शकणार आहेत. पण तसं नसल्यामुळे पुन्हा ह्या जे दुर्बल घटकातील लोक आहेत त्यांना आपल्या सर्वांबरोबर एकत्र आणण्यासाठीचं विधी सेवा प्राधिकरणाचं काम फार महत्वाचं आहे. या दुर्बल घटकामध्ये कायद्याविषयीचं अज्ञान आहे, हक्कांची जाणीव नाहीये, त्याला आर्थिक सक्षमता नसणं हेही कारण आहे, साक्षरता निरक्षरता हेही कारण आहे. आणि त्याच्यामुळे हे जे नागरिक वंचित राहत आहेत त्या वंचित घटकांसाठी विधी सेवा प्राधिकरण काम करते. त्याच्यामध्ये कोणताही कायदा असेल, कायद्यातल्या तरतुदी आहेत, शासनाच्या कल्याणकारी योजना आहेत, ह्या लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यासाठी जनजागृती करणं हे विधी सेवा प्राधिकरणाचं काम आहे. आणि याच पार्श्वभूमीच्या अनुषंगाने जी काही कलम 39 मध्ये निर्देश दिले होते त्या अनुषंगाने सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये राज्य कायदेविषयक सहाय्य आणि सल्ला मंडळाची स्थापना करण्यात आली. त्याच्या अनुषंगाने पुन्हा परत मोफत सहाय्य कायदेविषयक सहाय्य व सल्ला योजना 1979 साली राबवण्यात आली आणि या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याने सुरुवात केलेली आहे. सर्वात महत्वाचं माइलस्टोन जजमेंट किंवा आपण लँडमार्क जजमेंट म्हणतो, विश्वनारायण खातून वर्सेस होम सेक्रेटरी स्टेट ऑफ बिहार आहे. ह्या केसमध्ये, ह्या खटल्यामध्ये भारत सरकारने म्हणजे गोरगरिबांना विधी सेवा उपलब्ध करून देण्यासाठी योजना करावी असे सुप्रीम कोर्टने डायरेक्शन दिले. ते डायरेक्शन दिल्यानंतर जस्टिस पी.एन. भगवती यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. त्या समितीने अहवाल दिला आणि तो अहवाल मिळाल्यानंतर त्या अहवालामध्ये काय सांगितलं होतं, तर जे राज्याचं कायदेविषयक सल्ला योजना जी आहे 1979 तर त्या अंतर्गत दिलेलं जे काही सहाय्य किंवा सल्ला आहे एवढ्या पुरतच हे विधी सेवा किंवा विधी सहाय्य तेवढ्या पर्यंतच मर्यादित न राहता किंवा मग प्रलंबित खटल्यांची संख्या करण्यासाठी जे काही लोक न्यायालय भरवण्यात येतं, तर ह्या सर्व योजनांना, ह्या सर्व उपक्रमांना एक कायदेशीर मान्यतेची आवश्यकता आहे आणि त्यानुसार त्याला त्या अनुषंगाने कायदा तयार करावा, त्याला कायदेशीर मान्यता मिळावी, म्हणजे त्याला संविधानिक वैधानिकता त्याला मिळेल आणि त्यानुसार आपल्याला अनेक चांगल्या प्रकारे काम करता येईल असं जस्टिस पी.एन. भगवती यांच्या समितीने सांगितलं होतं. आणि त्यानुसार विधी सेवा प्राधिकरण अधिनियम 1978 हा कायदा आपल्या संसदेने तयार केला, पारित केला आणि तो 1994 पासून अंमलात आलेला आहे.
त्या अनुषंगाने मग प्रत्येक ठिकाणी विधी सेवा प्राधिकरणाची स्थापना झालेली आहे. विधी सेवा प्राधिकरणाच्या स्थापनेनंतर त्याचे उद्देश आणि कार्य काय आहेत, तर जी काही तरतूद दिलेली आहे विधी सेवा प्राधिकरण अधिनियम आहे 1987चा, तर त्या तरतुदीनुसार विधी सेवा प्राधिकरण आणि विधी सेवा समितींची स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्यामधील तरतुदीनुसार काम चालतं. बेसिकली आपल्याकडे राष्ट्रीय ते तालुका स्तरापर्यंत ही विधी सेवा प्राधिकरण स्थापना करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये तालुका विधी सेवा प्राधिकरण आहे, त्याच्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आहे, त्यानंतर राज्य विधी सेवा प्राधिकरण आहे आणि राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आहे. बेसिकली आपण DLSA म्हणतो किंवा म्हालसा महाराष्ट्र स्टेट विधी सेवा प्राधिकरण असेल किंवा नालसा नॅशनल लीगल एड सर्व्हिसेस अथॉरिटी आणि तालुका लीगल एड सर्व्हिसेस अथॉरिटी ह्या माध्यमातून राष्ट्रीय स्तरापासून ते ग्रामीण घटकांपर्यंत किंवा गाव पातळीपर्यंत हे विधी सेवा प्राधिकरणाचं काम सुरू आहे. आणि राज्यघटनेतले जे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत त्याच्यानुसार जे काही लाभार्थी घटक आहेत त्यांना विविध कायदे असतील, त्यांचे अधिकार कर्तव्य यांची माहिती देणं, त्यांच्या अधिकारांचं उल्लंघन झालं, त्यांच्या हक्कावरती गदा आली किंवा त्यांच्यावरती अन्याय झाला तर तो अन्याय झालेला हे त्यांना दाखवून देणं आणि न्याय कसा मिळवता येईल यासाठी मार्गदर्शन करणं, कायदेविषयक शिबिरे, चर्चासत्र, कार्यशाळा या माध्यमातून कायदेविषयक जागृती निर्माण करणे आणि प्रलंबित खटल्यांची संख्या कमी करण्यासाठी लोक न्यायालयाचे आयोजन करणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. आपल्याकडे हा आता विधी सप्ताह हा सप्ताह राबवला जात आहे. त्याचबरोबर येणाऱ्या शनिवारी लोक न्यायालयाचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे. तर ह्या विधी सेवा किंवा दोन प्रकार आहेत. एक तर विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून विधी सेवा दिलं जातं, मीन्स फ्री लिगल एड दिलं जातं आणि वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांची अंमलबजावणी विधी सेवाच्या माध्यमातून केली जाते. त्याच्यामध्ये नेमकं काय स्वरूप आहे, तर जे न्यायालयांमध्ये चालणारी प्रकरणं आहेत तर तिथे सरकारी खर्चाने वकिलांची नियुक्ती केली जाते. समाजामध्ये बराच सारा घटक आहे की त्यांच्याकडे दररोजच्या दैनंदिन जीवनासाठी चरित्र चालवण्यासाठी पैसे नसतात, तर तिथे अन्याय झाला किंवा कोर्टात जायचं म्हटलं तर कोर्टाची फी असेल, आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या प्रकारची कोर्टात स्टॅम्प ड्युटी भरावी लागते, त्यासाठी कागदपत्र तयार करणं, कागदपत्र काढणं, असा बराच सारा खर्च येत असतो. तो खर्च असेल, साक्षीदार भत्ता असेल, प्रक्रिया शुल्क किंवा इतर गोष्टी असणार आहेत, वकिलांची नियुक्ती करणं आहे, वकील प्रायव्हेट वकिलाचा म्हणजे त्याची फी आहे वगैरे, हा सर्व खर्च आहे तो मोफत विधी सहाय्य जे आहे त्याच्या माध्यमातून तिथं दिला जातो विधी सेवा प्राधिकरणाकडून. त्याचबरोबर न्यायालयीन प्रकरणासाठी लागणारे दावे तयार करणे असतील, अपील मेमो, पेपर बुक आहे, या सर्वांसाठी म्हणजे कुठल्याही बाबतीत आपल्याला कोर्टाकडे जायचं म्हटलं तर त्यासाठी येणारे जे काही घटक आहेत आणि तो लागणारा सर्व खर्च विधी सेवा प्राधिकरणाकडून पुरवला जातो. त्याचबरोबर न्यायालयीन निर्णयाच्या सर्टिफाईड कॉपीज असतात, पुराव्या संबंधाची कागदपत्र असतात किंवा इतर कागदपत्र वगैरे असतात, यासाठी सुद्धा हा निधी आपल्याला उपलब्ध होतो. थोडक्यात न्यायालयीन प्रकरणाच्या अनुषंगाने जो काही खर्च आपल्याला येतो, एक आपण तिथं एक पार्टी म्हणून गेल्यावरती तो खर्च विधी सेवा प्राधिकरण यांच्या मार्फत केला जातो. पण मग हा कोणासाठी केला जातो, तो सर्वांना उपलब्ध आहे का, तर त्याचं उत्तर असं नाही असं आहे. तो कोणाला मिळतो, तर तो जो कलम 12 मध्ये नमूद केलेले त्या घटकांना मिळतो. कोणत्या न्यायालयासाठी हा आपल्याला विधी सहाय्य घेता येतं, तर कनिष्ठ न्यायालयापासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत काम चालणाऱ्या प्रत्येक प्रकरणामध्ये आपल्याला मोफत विधी सहाय्य घेता येतं. म्हणजे जिथं जिथं गरज लागते तिथं तिथं घेता येतं. आणि त्याच्याचमुळे विधी सेवा प्राधिकरणाने नियुक्त केलेले जे वकील आहेत आपल्याला सिव्हिल कोर्टमध्ये मिळतील, डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये मिळतील, हायकोर्टमध्ये मिळतील किंवा सुप्रीम कोर्टमध्ये मिळतील, ज्या ज्या ठिकाणी आपले प्रकरण असेल त्या ठिकाणी संबंधित तिथले विधी सेवा प्राधिकरणाकडून आपल्याला वकील घेता येतात. आता कोणकोणत्या प्रकरणांमध्ये मिळतं, तर कलम 13(1) मध्ये जी काही तरतूद केलेली आहे त्याच्यानुसार कलम 12 मध्ये जी सहाय्य मिळण्यासाठी पात्र व्यक्ती की जे आपण पुढे पाहणार आहोत, तर त्या अशा सहाय्य पात्र मिळण्यासाठी जी व्यक्ती असेल त्या व्यक्तीने जेव्हा विधी सेवा प्राधिकरणाकडे अर्ज करायचा आहे, तो अर्ज केल्यानंतर त्याची छाननी होती आणि त्याच्या अनुषंगाने ती व्यक्ती कलम 12 तरतुदीची पूर्तता करते किंवा कसं हे बघितलं जातं. आणि मग नंतर 12 मधील तरतुदींची पूर्तता होत असेल तर त्या व्यक्तीला विधी सेवा प्राधिकरणाकडून सहाय्य केलं जातं. म्हणजे ज्या व्यक्तीला मोफत विधी सेवा घेण्याची गरज आहे किंवा इच्छा आहे, त्याची ती गरज आहे, तर त्या व्यक्तीने अर्ज केल्यानंतर त्याची छाननी झाल्यानंतर त्याला तिथे पात्र असेल तर विधी सेवा त्याला मिळू शकते. आता कोणकोणत्या प्रकरणामध्ये मिळतं, तर सर्व काही प्रकरणांमध्ये त्याला विधी सेवा मिळतं, पण त्याला काही अपवाद आहेत. ते अपवाद कोणते आहेत, तर मानहानीचं म्हणजे डिफॉमेशनचे प्रकरण असतील किंवा विद्वेषपूर्ण म्हणजे जाणून बुजून तुम्ही खोट्या दावे केलेले आहेत, खोटे खटले केलेत किंवा काय, अशा गोष्टींमध्ये मिळणार नाही.
कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे, न्यायालयाचा अवमान आहे किंवा खोटी साक्ष दिली याबाबत तुमच्यावरती खटला आहे, या आरोपाखाली काही जी कार्यवाही चालू आहे त्याच्यामध्ये आपल्याला विधी सेवा प्राधिकरणाचं सहाय्य मिळणार नाही. निवडणूक संदर्भात कुठलाही केसेस असेल तर तिथं मिळणार नाही. आर्थिक गुन्हे जे असतील त्याच्यामध्ये मिळणार नाही. त्याचबरोबर सामाजिक कायद्यांविषयीची जी काही प्रकरणं आहेत, म्हणजे अस्पृश्यता असेल किंवा जातीच्या आधारावर किंवा जातीयपूर्व गृहदूषित प्रकरणाच्या विरोधी त्या तक्रारी आहेत. बेसिकली आपल्याकडे अॅट्रॉसिटीज ऍक्ट खालच्या ज्या काही तक्रारी किंवा काय, तर अशा प्रकरणांमध्ये जरी 12 कलमनुसार ती व्यक्ती फिट असेल तरी त्या व्यक्तीला ह्या प्रकरणांमध्ये विधी सहाय्य मिळणार नाही. आता कोणाकोणाला मिळू शकतं, तर कलम 12 नुसार ज्या महिला आहेत आणि मुली आहेत त्यांना विधी सहाय्य मिळते. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातील व्यक्ती आहेत त्यांना मिळते. ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2 लाखापेक्षा जास्त नाही त्यांना विधी सेवा प्राधिकरणाकडून सहाय्य मिळते. औद्योगिक कामगार आहेत, कारागृहातील बंदी आहेत, अंडर ट्रायल प्रिझनर्स आहेत, त्याचबरोबर भिक्षेकरी आहेत, त्यांना ह्याचा सहाय्य घेता येतं. त्याचबरोबर विपत्ती असेल, वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्ती आहेत किंवा वेगळ्या आपत्ती आहेत, वांशिक हिंसाचार आहे, जातीय अत्याचार आहे, पूर, दुष्काळ, भूकंप किंवा औद्योगिक आपत्तीला बळी पडलेल्या पीडित व्यक्ती आहेत, आतंकवादी हल्ला आहे, दंगल पीडित व्यक्ती आहेत, आतंकवादी हल्ल्यात किंवा बळी पडलेल्या सुरक्षा जवानांचे कुटुंबीय आहेत, या सर्वांना विधी सेवा प्राधिकरणाकडून मोफत विधी सहाय्य मिळू शकतं. त्याच्यानंतर विकलांगता अधिनियम आहे 1995 आणि त्याच्या तरतुदीनुसार जो कोणी विकलांग व्यक्ती आहे त्या व्यक्तीला विधी सेवा सहाय्य मिळतं. त्याच्यानंतर अपव्यापार आहे, मानवी तस्करी आहे, नंतर व्यापारी प्रकारचं लैंगिक शोषण चालतं, म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंगच्या अनुषंगाने जे कोणी पीडित व्यक्ती असणार त्यांना विधी सहाय्य मिळू शकतं. आता प्रश्न असा आहे की बाबा यस मला जर हवं आहे विधी सहाय्य आणि मी जर 12 कलमनुसार फिट आहे आणि मी म्हणून अर्ज केला तर मला हवा तो वकील मिळतो का? तर शक्यतो तुम्हाला तुमच्या आवडीचा किंवा निवडीचा तिथं वकील मिळू शकतो, पण त्यासाठी काय आहे तर तिथं त्या तरतुदीनुसार त्या अर्जाची छाननी केली जाते. सदस्य किंवा सदस्य सचिव जे आहेत त्यांनी त्याची छाननी करून तुमचं जे काही म्हणणं आहे ते विचारात घेतलं जातं आणि ते म्हणणं योग्य असेल, सुटेबल असेल तर तुम्हाला त्यानुसार तुम्हाला तो वकील मिळू शकतो. त्यानंतर जर न्यायालयात प्रकरण दाखल केलं नसेल, म्हणजे फक्त केस दाखल केल्यावरतीच आपल्याला विधी सहाय्य मिळणार आहे का? तर तेव्हा तर मिळणारच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून प्रकरण न्यायालयात दाखल करायचं आहे तर सुद्धा आपल्याला विधी सेवा सहाय्य मिळू शकतं. म्हणजे फक्त कोर्टात केस आहे म्हणूनच विधी सहाय्य मिळू शकतं असं नाहीये. तर जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार होणार आहे किंवा त्या अनुषंगाने आपल्याला जे काही विधी सहाय्य गरज असणार आहे तेव्हा आपल्याला तिथे विधी सहाय्य मिळणार आहे. पुढचा प्रश्न आहे की विधी सहाय्य कोणत्या वेळी मिळू शकतं? प्रकरण सुरू असताना कोणत्याही वेळी मोफत विधी सहाय्य मिळू शकते का? किंवा जर पूर्वीच्या प्रकरणात आपण खासगी वकील दिलेला आहे, त्याचा निकाल लागला आणि त्याच्यावर आता मला पुढे जाऊन अपील करायचं आहे, तर अशा प्रकरणांमध्ये सुद्धा विधी सहाय्य मिळू शकते का? किंवा मग मी सुरुवातीला वकील दिला होता आणि मला लक्षात आलं की मला त्याचा आर्थिक किंवा हे गरजेचं नाही, मला विधी सेवा प्राधिकरणाकडून येणाऱ्या योजनेची मला माहिती मिळालेली आहे, तेव्हा पण मी तिथं अप्लिकेशन करू शकतो आणि त्या अप्लिकेशननुसार आपल्याला प्रकरण सुरू असताना कुठल्याही वेळी विधी सेवा कडून मोफत वकील मिळू शकतो. त्यानंतर अपिलाच्या वेळेस सुद्धा आपल्याला मिळू शकतो. अशा अनुषंगाने आपल्याला कोणत्याही वेळी विधी सहाय्य मिळू शकतो. हे झालं सहाय्याच्या अनुषंगाने, म्हणजे आपल्याला वकील देणं, आपल्याला तिथं गेल्यानंतर काउन्सिलिंग करणं असेल, त्याच्यानंतर आपल्या जी काही अडचणी आहेत त्या मांडल्यानंतर आपल्याला त्यांच्याकडून गायडन्स मिळणार असेल, मार्गदर्शन मिळणार असेल, हे तर काम आहेच. याचबरोबर विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. ते उपक्रम नेमके काय आहेत तर सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे लोक आहेत की जे लाभापासून वंचित आहेत अशा नागरिकांना विधी सहाय्य आणि सेवा उपलब्ध करून देणे आहे. तर वेगवेगळ्या विवाद जे काही घडतात त्याच्यामध्ये समोपचाराने समझोता होण्यासाठी सर्व जिल्ह्यांच्या ठिकाणी लोक अदालतचं आयोजन केलेलंच आहे. त्याचबरोबर मेडिएशन सेंटर आहे की जिथं जाऊन आपण आपलं म्हणणं मांडू शकतो. दोन्ही पार्टीजना बोलवलं जातं आणि मेडिएशन सेंटर सेलचे जे कोणी सदस्य आहेत तिथं त्याचं काउन्सिलिंग, कन्सलेशन, मेडिएशन होऊन तिथं समोपचाराने ते प्रकरण मिटवण्याचं तिथं काम केलं जातं. कारागृहातील कैदी फार महत्वाचा विषय आहे. जे कैदी आहेत म्हणजे अंडर ट्रायल प्रिझनर्स आहेत, कच्चे कैदी आपण म्हणतो, किंवा जे बंदी आहेत की त्यांना शिक्षा वगैरे झालेली आहे, अशा दोन्ही प्रकारच्या कैद्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार मोफत सहाय्य मिळू शकतं. त्याचबरोबर सल्ला देण्यासाठी तिथं विधी सेवा सहाय्यक समुपदेशाची तिथं नियुक्ती केली जाते. पक्षकारांना त्यांच्या वादविवाद सलोख्याने मिटवण्यासाठी सुद्धा मार्गदर्शन केलं जातं. त्याचबरोबर कौटुंबिक जे काही खटले आहेत, अलीकडच्या काळामध्ये कौटुंबिक ज्या काही समस्या वाढल्या तर कौटुंबिक सल्ला केंद्राची सुद्धा प्रत्येक विधी सेवा प्राधिकरणामध्ये सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे.
त्याच्यानंतर लोकांना त्यांचे कायदेशीर अधिकार कर्तव्य याविषयीचं मोफत शिक्षण दिलं जातं. विधी साक्षरता जागरूकता की त्याच्यावरती आपण वारंवार बोललेलो आहोतच. विधी साक्षरता कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी अशासकीय संघटना आहे त्यांना सामावून घेतलं जातं. त्याच अनुषंगाने मग विधी महाविद्यालय असतील, MSW महाविद्यालय आहेत, वेगळ्या NGOs आहेत. तर ह्या सर्व वेगवेगळ्या अशासकीय संघटनांबरोबर संस्थांबरोबर विधी सेवा प्राधिकरण सातत्याने काम करत असतं. त्याचबरोबर विधी सेवा कार्यक्रमांतर्गत वकिलांना असेल, सरकारी वकील असतात, त्यानंतर न्यायिक अधिकारी जजेस असतात, तर त्यांना सेन्सिटायझेशन काम करणं, त्यांना संवेदनशील त्यांना त्याच्यावरती सतत कोर्सेस किंवा रिफ्रेशमेंटचे प्रोग्राम्स महाराष्ट्र ज्युडिशियल अकॅडमी आपल्याकडे तिथं ते घेतले जातात. नंतर मध्यस्थी केंद्रावरती जे मध्यस्थ म्हणून काम करतात त्यांना प्रशिक्षण दिलं जातं, त्यासाठी शिबिरांचं आयोजन केलं जातं. अशा अनुषंगाने हे वेगळे उपक्रम राबवले जातात. उपक्रमांव्यतिरिक्त अजून आता विधी सेवा प्राधिकरणातर्फे वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. तर त्याच्यामध्ये त्या योजना कोणकोणत्या, तर मानवी तस्करी आणि व्यापार लैंगिक शोषणाचे पीडित जे आहेत त्यांच्यासाठी खास मानवी तस्करी व व्यापार लैंगिक शोषण पीडित योजना 2015 ही अंमलात आलेली आहे. त्या योजनाची उद्दिष्ट दिलेली आहेत आणि त्याच्यामध्ये मुख्य घटक कोणता आहे, तर मानवी तस्करीला, लैंगिक व्यापाराला, जे शोषणाला बळी पडलेल्या पीडित महिला आहेत, मुली आहेत किंवा ज्या व्यक्ती आहेत त्यांचं पुनर्वसन करणं, त्यांना न्याय मिळवून देणं, हे त्याचं मुख्य काम तिथं केलं जातं. त्यानंतर असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगार आहेत आणि त्या कामगारांसाठी जे काही कामगार कायदे आहेत त्याच्या अनुषंगाने असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी कायदा सेवा योजना 2015 ची योजना विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून राबवली जाते. ह्या सर्व असंघटित कामगार क्षेत्रातल्या कामगारांना सतत वेळोवेळी त्यांच्या हक्कांविषयी जागृत करणं, त्यांच्यावरती काय अन्याय वगैरे झाला तर मग लेबर कोर्ट्स असतील तिथं असेल किंवा अजून इतर काही यंत्रणा आहेत तिथून त्या संबंधित व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी विधी सेवा प्राधिकरण काम करतं. बालकांसाठी बालस्नेही विधी सेवा आणि बालकांचं संरक्षण योजना 2015 ची आहे, ही लागू करण्यात आलेली आहे. बेसिकली बाल हक्क आहेत की जे युनायटेड नेशन्स आणि त्याच्या अनुषंगाने जे काही आपल्याकडे बाल हक्कांच्या अनुषंगाने वेगवेगळे कायदे आहेत, बालविवाह असतील, त्याच्यानंतर ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट आहे, बाल कामगार कायदे आहेत वगैरे, ह्या सर्व बाल हक्काच्या बाल कायद्यांच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये समाजात जागृती निर्माण करणं, अशा घटना घडल्या तर त्याच्यावरती काम करणं, यासाठी ही योजना अंमलात आलेली आहे. मनोरुग्ण आणि मानसिक अपंग व्यक्तींकरता सुद्धा 2015 साली योजना आलेली आहे. बेसिकली मनोरुग्ण जे आहेत किंवा मानसिक रुग्ण आहेत, आपण बऱ्याचदा रस्त्याने वगैरे एखादा मानसिक रुग्ण किंवा मनोरुग्ण पाहतो, आपण जेव्हा त्याला टोल फ्री नंबरला कॉल करतो किंवा 112ला वगैरे नंबरला फोन करतो तेव्हा पोलीस येतात आणि त्याच्यावरती त्या मनोरुग्णाचं रिहॅबिलिटेशन आहे त्याच्यावरती काम केलं जातं. तर तिथं तो मनोरुग्ण आहे त्याला रुग्णालयात दाखल करण्याचं किंवा त्या अनुषंगाने पुन्हा तिथं त्या योजनेचं तिथं काम केलं जातं. गरिबी निर्मूलनासाठी शासनाच्या खूप साऱ्या योजना आहेत, पण त्या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पुन्हा गरिबी निर्मूलन योजनांची प्रभावी अंमलबजावणी योजना विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. आदिवासी हक्क संरक्षण आणि कार्यवाही पण 2015 ची योजना आहे. आदिवासींच्या हक्कांसाठी लढणारे बरेच काही आदिवासी हक्क संरक्षण कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर न्यायालयीन यंत्रणेची किंवा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून आदिवासींच्या हक्कांसाठी सतत काम केलं जातं. पुन्हा त्याच्यामध्ये पण आदिवासींना त्यांचे हक्क समजून सांगणं, त्याच्याविषयी साक्षरता त्यांच्यामध्ये निर्माण करणं, त्यांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम घेणं, अशा अनुषंगाने ही योजना राबवण्यात येते. अंमली पदार्थांमुळे पीडित व्यक्ती ज्या आहेत त्या पीडित व्यक्ती सेवा असेल, अंमली पदार्थांचं निर्मूलन योजना असेल, या अनुषंगाने तिथं काम केलं जातं. विधी सेवा स्वयंसेवकांकरता योजना आहे. आपल्या विद्यालयाचे पण बरेच सारे विद्यार्थी पॅरालिगल व्हॉलंटियर्स म्हणून काम करतात, तर त्या अनुषंगाने तिथं पॅरालिगल व्हॉलंटियर्सची नियुक्ती करणं, त्यांना प्रशिक्षण देणं आणि त्यांच्याकडून वेगवेगळ्या ठिकाणी ह्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या माध्यमातून त्या राबवण्यासाठी काम करून केलं जातं. ऍसिड हल्ल्यातील पीडितांसाठी विधी सेवा योजना आहे 2006 ची. ह्याच्यामध्ये ऍसिड हल्ल्यात ज्या बळी पडतात पीडित महिला आहेत किंवा जे ऍसिड हल्ल्यात बळी पडणारे पीडित व्यक्ती आहेत त्यांना वैद्यकीय सेवा देण्यापासून ते त्यांचं पुनर्वसन करण्यापर्यंत ह्या योजनेच्या अनुषंगाने पूर्णतः काम केलं जातं. ज्येष्ठ नागरिकांसाठी विधी सेवा योजना आहे, अलीकडच्याच काळात 2016 आहे. ज्येष्ठ नागरिक कायदा आलेला आहे त्याच्यानंतर आहे. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काही कायदे आहेत
ज्येष्ठ नागरिक कायदा, तर तो समाजामधल्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सतत सातत्याने विधी सेवेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी कार्यशाळा, शिबिरे, साक्षरता उपक्रम घेतले जात आहेत. तर अशा अनुषंगाने हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून विविध योजना राबवण्यात येतात. या सर्व योजना माहिती आपल्याकडे लीगल एड सर्व्हिसेस मध्ये पूर्णपणे मिळू शकते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम, आपण दिलेल्या माहितीबद्दल. महाविद्यालय आपलं ऋणी आहे. त्यानंतर मी आभार प्रदर्शनाचं काम करण्यासाठी कॉलेजच्या अध्यापिका माननीय डॉक्टर राजश्री जावळे मॅडम यांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शनाचं काम करावं. रयत शिक्षण संस्थेचे इस्माईल मुल्ला लॉ कॉलेज सातारा व सातारा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वेबिनार मध्ये कार्यक्रमाच्या शेवटी मी आभार व्यक्त करीत आहे. यामध्ये आज आपण सर्वजण उपस्थित राहिलात व एम्पॉवरमेंट ऑफ सिटीजन्स थ्रू लीगल अवेअरनेस अँड आउटरीच या विषयामध्ये आदरणीय वक्त्यांनी आपणास अत्यंत चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले आहे. तर प्रथमतः मी आपल्या महाविद्यालयाच्या सन्माननीय माजी प्राचार्य डॉक्टर सुचत्रा पवार मॅडम यांनी आम्हाला लीगल सर्व्हिसेस टू डिझास्टर विक्टिम्स थ्रू लीगल सर्व्हिसेस अथॉरिटी स्कीम 2010 या विषयावर अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले. त्याबद्दल आपले कॉलेजच्या वतीने मी मनपूर्वक व विशेष आभार व्यक्त करते. धन्यवाद मॅडम. यानंतर मी डॉक्टर सुचित्रा घोगरे-काटकर मॅडम, मेंबर CWC सातारा व आपल्या महाविद्यालयाच्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत असणाऱ्या या मॅमनी अत्यंत चांगल्या शब्दात फ्री लीगल एड अँड सर्व्हिसेस प्रोव्हाइडेड बाय लीगल सर्व्हिसेस इन्स्टिट्यूशन या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले. हे दोन्ही विषयांमध्ये नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांना याचा चांगला उपयोग होणार आहे. ज्ञानाची शिदोरी ही आयुष्यभर महत्वाची असते आणि खरोखर आज या दोन्ही वक्त्यांनी आपल्याला चांगले मार्गदर्शन केलेले आहे. त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने मी मॅडमचे आभार व्यक्त करते. धन्यवाद मॅडम. तसेच महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य आदरणीय डॉक्टर दीपा पाटील मॅडम यांनी या वेबिनारचे प्रास्ताविक केले व आम्हाला मुलाचे मार्गदर्शन केले आहे. त्याबद्दल मी आपल्या महाविद्यालयाचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी सातारा अथॉरिटी सातारा यांनी वेबिनार घेण्यासाठी संधी दिली व मोलाचे विद्यालयाच्या वतीने सर्व पदाधिकारी यांचे आभार व्यक्त करते. कार्यक्रम किंवा हा वेबिनार आयोजित करण्यासाठी सर्व टीचिंग व नॉन टीचिंग स्टाफ यामध्ये जाधव सर असतील, मुगली सर असतील, त्याचबरोबर सूर्यवंशी मॅडम असतील, देसाई सर असतील आणि सर्व टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ यांना मी कॉलेजच्या वतीने आपण कार्यक्रम नियोजित करण्यासाठी आपले मोलाचे सहकार्य लाभले त्याबद्दल मी कॉलेजच्या वतीने आपले मनपूर्वक आभार व्यक्त करते. यानंतर लास्ट बट नॉट द लिस्ट सर्व स्टुडंट पार्टिसिपंट्स आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार व्यक्त करते. शेवटी अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद. थँक्यू मॅडम.